नागपुर शहर में बढ़ते कोरोना पॉजिटिव की संख्या ने प्रशासन को सख्ती में डाल दिया है। बावजूद इसके वह हर तरह से प्रयास कर रही हैं। इसी कड़ी में महानगर पालिका द्वारा हर क्षेत्र में नियंत्रण कक्ष तैयार किए गए हैं। इसकी कार्यप्रणाली के बारे में महानगर पालिका आयुक्त तुकाराम मुंडे ने जानकारी दी। साथ ही नागरिकों से बार बार अपील की जा रही है कि वह किसी भी तरह की कोरोना संबंधित जानकारी ना छुपाए और ना ही कोई अफवाह फैलाए। शहर में जिन एरिया को सील किया गया है उसे नियंत्रित कर वहां से किसी भी व्यक्ति को ना उस परिसर में जाने की अनुमति है ना ही आने की। इस बारे में मुंडे ने संक्षिप्त में जानकारी दी कि पैरामेडिकल और मेडिकल के 24 डॉक्टरों के अंतर्गत कार्यरत 271 की टीम किस तरह से नियंत्रण किए गए क्षेत्रों का सर्वे कर रही है। अपन जैसे केस पॉजिटिव है तिथे अपन कंटेनमेंट जोन डिक्लेअर करतो, त्याच्या बाउंड्री आखतो आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे त्या एरिया सील करतो। नागपूरमध्ये आतापर्यंत आपण 9 कंटेनमेंट झोन केलेले आहेत, त्याच्यापैकी 4 हे पूर्ण झालेले आहेत, त्याचं 14 दिवस पण पूर्ण झाले आहे। तिथं कोणत्याही प्रकारचे आपल्याला 14 दिवसाच्या सर्वेनंतर सिम्टमॅटिक केसेस आढळले नाही म्हणून ते आपण बंद केलेले आहे। सद्यस्थितीत आपल्याकडे 5 कंटेनमेंट झोन आहे, त्याच्या बाउंड्री आखलेल्या आहेत, तिथं पूर्ण क्वारंटाईन एरिया केलेला आहे, त्याच्यामुळे तिथल्या कोणत्याही नागरिकांनी घराच्या बाहेर पडायचं नाही आहे। तिथं एसेन्शियल सर्व्हिसेस पुरवल्या जातात ही आपण काळजी घेत आहोत। हे करत असताना ज्या कंटेनमेंट झोनमध्ये आपण 14 दिवस जेव्हापासून तिथं केस पॉझिटिव्ह आढळले तेव्हापासून पुढचे 14 दिवस आपल्या पॅरामेडिकलच्या आणि मेडिकलच्या टीममार्फत डेली बेसिसवरती प्रत्येक घरोघरी जाऊन सर्व्हे करत असतो आणि तिथल्या नागरिकांना काही लक्षण आहेत का हे विचारले जातात। हे डेली 14 दिवस चालतं। आता जे 5 झोन कंटेनमेंट झोन आहेत त्याच्यामध्ये आपल्या 24 डॉक्टरच्या अंतर्गत 271 टीम कार्यरत आहेत। त्याच्यामध्ये 19,443 हाऊसहोल्ड दररोज कवर केले जातात, ज्याचं पॉप्युलेशन आहे 83,061 आणि ते आणखी आम्ही वाढवत आहोत। ह्या दररोज सर्वे करून कुणाला ताप, खोकला, सर्दी किंवा इतर काही लक्षणं आहेत का असे आढळल्यास आम्ही ते त्यांना पिकअप करू, क्वारंटाईन करतो आणि आवश्यकता हॉस्पिटलाइज करतो। असे आजच्यामधून आपण ज्यांना माइल्ड किंवा मॉडरेट लक्षण आढळले असे 187 लोकांना आपण कोरोना केअर सेंटर किंवा क्वारंटाईन या इन्स्टिट्यूशनमध्ये केलेलं आहे आणि त्यांच्या तपासण्या चालू आहेत, जेणेकरून यांना जर काही लक्षणं आढळलीच किंवा यांचे पॉझिटिव्ह आले तर ते ऑलरेडी क्वारंटाईन असतील, इतरांना संसर्ग होणार नाही ही काळजी आम्ही घेत आहोत। आणि म्हणून या कंटेनमेंट झोनमधल्या नागरिकांनाही माझं आव्हान आहे की आमच्या ज्या टीम्स येत आहेत त्यांच्याशी सहकार्य करा, पूर्ण माहिती द्या, कंप्लीट आणि खरी माहिती द्या, जेणेकरून आपल्याला जर कुठं अनफॉर्च्युनेटली लागण झाली असेल तर ते आपण क्युअर होऊ शकतात, वेळीच त्याच्यावरती निदान होऊ शकतं आणि वेळीच उभा होऊ शकतात। म्हणून ती विनंती आहे की प्रशासन पूर्णपणे हा कंटेनमेंट झोनमध्ये काम करत आहे, माझे कर्मचारी अधिकारी हे पूर्णपणे आपला जीव धोक्यात घालून आपल्या घरी येत आहेत माहिती विचारण्यासाठी, आपल्या संरक्षणासाठी। हे करत असताना आपला ज्यावेळेस पॉझिटिव्ह पेशंट होतं त्यावेळेस तिथं पूर्ण सॅनिटायझेशन करणं आणि इतर अनुषंगिक बाबी करणं याही गोष्टी केलेल्या आहेत। जीवनावश्यक वस्तूही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत। विनंती एवढीच आहे आपण घरामध्ये राहा, सुरक्षित राहा आणि आमच्या ज्या टीम्स आहेत त्यांना परिपूर्ण आणि कम्प्लीट अँड करेक्ट माहिती आहे। मुंडे ने फिर एक बार जनता से अपील की है और कहा कि जिस तरह के माहौल है उसमें नागरिकों का सहयोग जरूरी है, तभी इस कोरोना जैसी महामारी से बचा जा सकता है। कैमरा पर्सन राजकुमार मोहोड़ के साथ दीपिका धनेश्वर, NBCN न्यूज़ नागपुर।